कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। एक महिना राहिला देवा तुझ्याच भेटीसाठी। माझा भक्त आतुरलेला आहे, गणदेव येणार आहे एका महिन्यात। अरे एक महिना राहिला देवा तुझ्याच साठी, अन कधी येशील बाप्पा सांग गणदेवा आमच्या भेटीसाठी। ओढ लागली तुझी मला आतुरता जीवनात मोठी मोठी। ओढ लागली तुझी देवा आतुरता जीवनात मोठी। अन भोला भटमा मर जाईल सुखी ठेव या मुंबईकरांना, गावी जाईल तुझ्या दर्शनासाठी। अड़ोले करते गणदेवा वो सबके चेहरे में मुझको आप लगे। विषय नवीन वा गण आहे का? 1 2 3 स्टार्ट। शहमाच्या मना हो परेशान हर्ष देवा माझ्या मना। ओढही मागली तुझ्या दर्शना, ओढही मागली तुझ्या दर्शना। हो परेशान हर्ष माझ्या मना, हो परेशान हर्ष माझ्या मना। सुगंध मातीला पडती मंजूळ धारा, सुगंध मातीला पडती मंजूळ धारा, सुगंध मातीला पडती मंजूळ धारा। हे धरणी नदली
मासी